नमस्कार, यंदाची वारी घरच्याच घरी या स्पेशल कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. दरवर्षी अनेक वारकरी पंढरीला जातात, म्हणजेच वारी करत पांडुरंगाच्या भेटीला जातात. मात्र जेवढं पांडुरंगांनी जग बघितलंय तेवढंच जग झाडांनीही बघितलंय. अभिनेता सयाजी शिंदे आणि लेखक अरविंद जगताप या दोघांनी मिळून आणि त्यांच्या टीमनी मिळून एक नवा कोरा उपक्रम सुरू केलाय. यावर्षी कोणी वारीला जाऊ शकत नाही आहे, त्यामुळे आपण काहीतरी नवा उपक्रम करावा असं त्यांचं म्हणणं आहे. पाहूयात त्यांचा हा नवा उपक्रम कुठला येतो. निसर्ग जगणारे आणि निसर्ग जगवणारे अभिनेते सयाजी शिंदे आणि लेखक अरविंद जगताप यांनी एक मोहीम सुरू केली आहे आणि ती मोहीम आहे जुन्या झाडांना वाचवण्याची. खरं तर हे सगळेच पर्यावरणप्रेमी पर्यावरणासाठी अनेकदा काही ना काही करण्याच्या प्रयत्नात असतात. वेस वारी नसल्याने त्यांनी नवी मोहीम सुरू केली आहे, ती म्हणजे जुन्या झाडांना आलिंगन देऊन त्यांचे फोटोज त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे आहे. ते फोटो त्यांच्यापर्यंत कसे पोहोचवायचे आहेत याचे व्हॉट्सअप नंबर आपल्या स्क्रीनवर दिले आहेत. नमस्कार, डिजिटल प्रवाहाच्या सगळ्या प्रेक्षकांना मनपूर्वक नमस्कार. आता आपण एक ठरवलंय की ही आषाढी एकादशीच्या निमित्तानं वारी होणार नाही, दिंडी होणार नाही, तर सगळ्या महाराष्ट्रातील लोकांनी म्हणजे वारीला जाणाऱ्या माहिती तर ह्या सगळ्यांनी म्हणजे जे जे म्हणून श्वास घेतात त्या सगळ्यांना एक विनंती आहे, तुम्ही तुमच्या गावातलं सगळ्यात जुनं झाड त्याला मिठी मारा, नतमस्त करा, नमस्कार करा, तुम्हाला त्यात विठ्ठल दिसेल. पण एक काम करा, मिठी मारल्यानंतर त्याच्यावर एक सेल्फी काढा आणि तो ह्या सांगितलेल्या नंबरवर पाठवा. दिनेश कदम आमचा मित्र आहे, तो नंबर देईलच तुम्हाला. आणि खूप चांगलं काम करताय तुम्ही, डिजिटल प्रभातचं खूप चांगलं काम चाललं आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पण सगळ्यांनी गावातल्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या जुन्या जुन्या झाडाचे फोटो आपल्याला पाठवा, कारण महाराष्ट्रातले खरे सेलिब्रिटी ते आहेत. कुठल्याही सेलिब्रिटीपेक्षा जास्त माणसाला उपयोगी पडणारं काय असतं तर झाड. म्हणजे एकतर विठोबा सगळ्यांना आशीर्वाद देतो, त्यानंतर झाडच असतो ना साक्षी, आणि आपले संत आहेत, तर झाड हे तपश्चर्याला बसलेल्या ऋषीमुनींचं नक्की फोटो पाठवा.